गुड मॉर्निंग, एम आई ऑडिबल? कैन एनीबडी रिप्लाई? यस सर, यस सर, यस सर, वेरी गुड। वेदर स्क्रीन इज विजिबल? हाँ सर, यस सर। व्हाट यू आर ऑब्जर्विंग ऑन द स्क्रीन? What you are observing on the screen? Welcome to the College of Engineering from the Department of First Year Engineering. Okay, very good. Very good, thank you. So, as per timetable, which is the lecture today? Now? Have you seen timetable? Or if you have not seen, you can say, yes, we have not seen. But if you have seen, let us continue. Okay, so, as this is our first lecture, engineering mechanics. So let us start with the introduction. So what the first slide you are observing on the screen? There is College of Engineering, Pandharpur. Okay, Department of First Year Engineering, FYBTech. So whatever it was earlier. So as it is a first lecture, so what you have studied or what observations or what we can say interaction happened in first lecture? Whether English will be okay, or you want to, if you want to speak in Marathi, you can. Okay, so let us see, as it is a first lecture, so I will start with my introduction first. So myself, Mr. S. Jayashinde, with my introduction, I will start. Myself, Mr. S. Jayashinde, I am dealing with a subject called as engineering mechanics. Okay. So how many subjects you are having in this subject? With the list of subjects you got? Am I audible? Aiku yete maza aawaz? Yes sir. Yes sir. Okay. Yes sir. Very good. Yes, sir. So instead of going in English, Marathi madhe sangto ki tumhi unmute karu shakta ani mute karu shakta tumhala. Okay. Evada tari maite. So have you used a Zoom app before this? त्याच्या अगोदर झूम ऍप वापरलं होतं का? ओके, व्हेरी गुड। सो देर इज नो इश्यू रिगार्डिंग झूम ऍप। सो यू कॅन फॅमिलियर, मी म्हणतो की तुम्ही फॅमिलियर आहात झूम ऍप, सो देर इज नो क्वेश्चन रिगार्डिंग दिस। ओके, याच्यामध्ये काय कोणाला विचारायचं असेल तो युअर सिस्टी मेटेल समथिंग। ओके, सो अनम्यूट अँड म्यूट, सो दीज टू थिंग्स आर इम्पॉर्टंट, very basic, because what happens when I'm asking somebody some question, etc. For example, whatever, for example, if I will take something name as Deepali or Seema, suppose for role number one, and if I will ask some question, and this, and once Seema is going to reply for that question, so here background voice is coming. So basic things we will see today. की काय होतंय पुढं, लेक्चर पुढं होत चालू झाल्यानंतर काय पुढं प्रिकॉशन घेतली पाहिजे आपण। पहिली गोष्ट आहे, लेक्चर चालू झाल्यानंतर आपण एका आयसोलेशन प्लेस मध्ये बसलो पाहिजे। यू शुड फाइंड वन आयसोलेशन प्लेस, आयसोलेशन समजते, वेअर देअर विल बी नो एक्सटर्नल डिस्टर्बन्स वी कॅन से, बिकॉज वन्स यू आर गोइंग टू स्पीक बाय डुईंग अनम्यूट युअर सेल्फ अँड वन्स यू आर गोइंग टू रिप्लाय टू टीचर, सो दॅट बॅकग्राऊंड वॉइस इज कमिंग अँड इट विल इरिटेट। Somebody raised a hand, a background voice will come. Okay, so it is very irritating. आपण काय केलं पाहिजे, जेवढं शक्य आहे तेवढं एका आयसोलेशन प्लेस मध्ये बसावं लेक्चर साठी। आयसोलेशन प्लेस मध्ये एज फार एज पॉसिबल यू हॅव टू सिट इन आयसोलेशन प्लेस। ओके, येते लक्षात, आणि मग तिथून तुम्ही लेक्चर चालू करावे। सो बिफोर गोइंग टू फर्स्ट, सो हिअर डोंट कन्सिडर दिस डेटा, दिस डेट वॉज फॉर अर्लियर सेमिस्टर। First slide, so first lecture was over. So what you have interacted with your teacher, who has taken your first lecture, then we will go further. Kuni ghetlo pahila lecture ani kay tumhi mhanje interaction kela? Syllabus sir shikavla nasel, I am sure there may be some interaction happened. Kon sangel, kon ghete opportunity unmute karayta ani sangat kay zala pahila lecture la? Mag apan pudhe jauya. Prasad, number
12 list is in front of me. I can take anybody's name. Prasad. हॅलो सर. हा सर, पूर्ण तास नव्हतं, मी मधून जॉईन झालो होतो, त्यामुळे काय मला आयडिया नाही एवढी. ओके. शिवकुमार, रोल नंबर 13. हॅलो सर. हा, काय झालं पहिल्या लेक्चरला, म्हणजे काय शिकवलं, काय इंट्रोडक्शन झालं, काय झालं सर? सर्व मुलांचे रोल नंबर फक्त दिले. काय सब्जेक्ट सांगितले का, कुठले आहेत सब्जेक्ट? नाही नाही, टाइम ऑफ झाला सर तोपर्यंत. टाइम ऑफ झाला, व्हेरी गुड. फक्त इंट्रोडक्शन, म्हणजे तुमचे रोल नंबर कळाले फॉर एक्झाम्पल, बरोबर आहे? हो हो, सर. जर मी आता म्हटलं हु इज रोल नंबर 28, दॅट 28 स्टुडंट इज नोइंग हु इज 28 फ्रॉम अवर क्लास. हा, वेदिका नलवडे, दॅट लिस्ट यू आर नोइंग, व्हेरी गुड. Very good. At least you got your roll numbers in first lecture. No issue. Maybe I will ask once again. Yes, cross check. Om Pawar. What is your roll number? Om Pawar? EF58. Very good. Very good. 58. Your roll number is 58. No issue. So, at this stage, you got your roll number. So, while joining the lecture, first precaution you have to take. So, while joining the lecture, you should join with your roll number and name. For example, Rahul Pawar, or I will take an example of 58 something. So like this, you have to give name, roll number 58. Okay. Roll number 58, underscore. Underline kele, sir. Underscore, what is the name? What is the name? Om Pawar. Om Pawar. So Om Pawar, whatever. So, I will write only Om. So Om Pawar. इन दिस वे ओनली यू हॅव टू एंटर इन द झूम मीटिंग. तर या याच्यानुसारच तुम्ही झूम मीटिंग मध्ये यायचं. होम पॉवर आय विल राईट समथिंग लाईक इफ यू विल गिव्ह सम अदर नेम. नो, नॉट, इट इज नॉट फॉर यू. आर होम, डोंट टेक पर्सनली, हे तुमच्यासाठी नाही. इट इज ऍप्लिकेबल टू होल क्लास, प्रत्येक क्लास साठी आणि प्रत्येक स्टुडंट साठी ऍप्लिकेबल आहे. सो इट मे हॅपन फ्रॉम it will come. सर तुमचा आवाज येत नाही. जस्ट चेक. हा येत सर, येत आवाज. काहीच येत नाही. हो सर, येत आहे आता आवाज. Okay, like this you can tell, sometimes due to network etc it may happen that disconnecting. Okay, tar samajla ja veli meeting la yetat ata rename kasa karayche maithe. Tumhi ja veli enter hota room la zoom meeting madhe, tar tyacha madhe fakt tumcha naavavarti fakt ek form dharun thevaycha. To option yeto raise hand, mute, rename. Tita rename la jaycha. Ata mi rename cha option band kelay sadhya, tyachyamule tumhi rename karu shakat nahi ata. So if once you will got roll numbers, you indirectly zoom meeting, that setting only you should give that. त्याच्यामध्ये जाऊन ते डायरेक्ट काय करायचं, रिनेम करायचं आणि रोल नंबर नेच वर्गात यायचं. एज सिम्पल एज दिस, यू शुड एंटर इन द रोल नंबर विथ युअर रोल नंबर बिकॉज इट विल बी व्हेरी इझी टू गो फॉर अटेंडन्स अँड इवन वी कॅन से ऑथेंटिसिटी. आपल्या वर्गातली मुलं आपल्यातच आलेली आहेत ते समजतं. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवायची. इथून पुढं आपला रोल नंबर, इवन आय कॅन से हू हॅज एंटर्ड इन टू द रूम, मला कळतं की हे रोल नंबर आहे, रोल नंबर 58 ओम पवार दिसते याच्यामध्ये क्लासमध्ये. दॅट मे बी इट इज व्हेरी इझी टू टीचर टू फाइंड द स्टुडंट. तरी तुम्ही या सिक्वेन्स मधून जर झूम मीटिंग मध्ये इन झाला तर अटेंडन्स साठी सोपं जाते, लगेच कळतं हु इज ऍब्सेंट, हु इज प्रेझेंट इन दॅट वे. तर ही सगळ्यात प्रिकॉशन घ्यायची इथून पुढं. आज आहेत, ओके, रोल नंबर माहित नसतील. बरेच जण आहेत की विदाउट फक्त नावाने जॉईन झाले. फॉर एक्झाम्पल राहुल मासाळ, सुप्रिया बहिरवंडे, मला दिसते ते सांगतो मी. अदर्स हॅज टेकन प्रिकॉशन, व्हेरी गुड. ऑलमोस्ट 90% स्टुडंट हॅज टेकन प्रिकॉशन. ईश्वर या सर्व गुड. ओनली विथ युअर नेम यू हॅव जॉईन, नो इश्यू. बट फ्रॉम नेक्स्ट लेक्चर यू हॅव टू जॉईन विथ युअर इन दिस वे फॉर्मॅट आय हॅव गिव्हन. येप, युअर रोल नंबर, येप इज युअर डिव्हिजन.
this is our division, 58 is our whatever your roll number, underscore or underline we can see, and after that your name, you can give your name. So this is first precaution you have to give. Parat mi kay sangitlo hote ki lecture chalu astana kuthe baslo paije, isolation, because what I got we can say experience, what I got experience regarding this, when I'm asking unmute and reply, in that case I'm listening some other voice, वेगवेगळे व्हॉइस येतात, तर ते एक प्रिकॉशन घेतली पाहिजे. आपण लेक्चर अटेंड करतोय म्हणजे आयसोलेशन प्लेस मध्ये बसलं पाहिजे. नाव यू आर फॅमिलियर विथ ऑनलाईन टीचिंग इन्स्टेड ऑफ ऑफलाईन टीचिंग, तुम्ही आता फॅमिलियर आहात, इज नॉट युअर फर्स्ट एक्सपिरियन्स. ओके, नाव कमिंग बॅक टू अवर सिलेबस. ओके, सो यू माइट बी ऑब्झर्व, सो हिअर आय विल नॉट आस्क इन विच ब्रँच यू हॅव टेकन ऍडमिशन, ब्रँच, सो बिकॉज इन अवर क्लास स्टुडंट्स फ्रॉम ऑल द ब्रँचेस आर इन्क्लुडेड, और इट इज as it is a first year, first year I engineering to first year I F1, so it is a basic year of engineering I will say this. So irrespective of your branch, you are having all the subject. Okay, kay matlab me ki tumchi branch it doesn't matter first year madhe, which branch you are, ata itu manas nahi, mi computer la ahe, mi mechanical la ahe, civil la ahe, something like that, branch doesn't matter here, because here you are going to study all the basic subjects of all the branches. काय म्हटलं मी आता, you are going to study all the subjects of all the basic subjects of all the branches. For example, Dipali Chaudhary, which is your branch? Dipali? Electrical engineering. Okay. Electrical engineering, no issue. Irrespective of your electrical engineering, you are having subject called as basic mechanical engineering, you are having subject in this semester called as basic civil engineering, or you are having next semester you are having subject called as computer programming, which is the base for computer engineers. Likewise, tar apan first year madhe ata branch cha kay manoy apan boz baja karaycha nahi, bol bala mano apan ye branch la mi te branch la, aplya class madhe sagle branch hi mula ahe, including all computer, electronics, mechanical, civil, all. So this first year just it extension of we can say 12th, so tumhi 12th madhe even you are having subject called as physics and chemistry, tumhala ite physics and chemistry sudha subject ahe, mi time table pahile ka koni aapla ajun nahi aalo tumcha kada, physics also chemistry you are having, physics and chemistry तुम्ही पाहिले टाइम टेबल मध्ये, हे दोन सब्जेक्ट पण आहेत तुम्हाला, या सेमिस्टरला एक आहे, दुसऱ्या सेमिस्टरला दुसरा आहे, सो वेदर 12th तरी तर आहेत का, पाहिले का टाइम टेबल, पाहिला असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही. हॅव यू सीन टाइम टेबल? यस सर. इन दिस सेमिस्टर यू आर गोइंग टू हॅव दिस केमिस्ट्री सब्जेक्ट, हा तुम्हाला या सेमिस्टरला केमिस्ट्री सब्जेक्ट आहे, पुढच्या सेमला तुम्हाला फिजिक्स असेल, इन दॅट वे. तरी तर ब्रँच डझंट मॅटर कुठला आहे काय आहे, तरी तर सगळ्यांना सब्जेक्ट, सगळ्या ब्रँचचे बेसिक सब्जेक्ट आहेत. तर लिस्ट सांगितली सरांनी कुठले सब्जेक्ट स्टडी करणार आहे तुम्ही पहिल्या सेमला, तर लिस्ट वॉज टोल्ड रिस्पॉन्स देत चला, हो किंवा नाही, लगेच अनम्यूट करायचं, सर यस सर, आयदर नो सर, इमिजिएट नो सर, नो सर. So let us see list, which, so there is semester pattern, ata he tar mahit asel, there is a semester pattern for this engineering, you are having total 8 semester, ya 4 varsha madhe kiti semester shikayche tumhala, how many semester you are going to learn? 8 semester, tya paiki 2 semester ya first year la ahet. Okay, per year 2 semester, in that way 2 semester are in first year, म्हणजे दीज आर कॉमन टू ऑल, हे सगळ्यांना कॉमन आहेत, इरिस्पेक्टिव्ह ऑफ युअर ब्रँच, लेट इट बी युअर मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकल, कॉम्प्युटर, ईएनटीसी, व्हॉट एव्हर, दिस विल बी कॉमन टू ऑल, हे सगळ्यांना आहे. इज बिईंग अ इंजिनियर, यू शुड लर्न दिस, तुम्हाला असं म्हणायचं नाही की मी मेकॅनिकल मध्ये आहे, वाय शुड आय लर्न बेसिक सिव्हिल इंजिनियर, इट इज अ पार्ट, हा इंजिनियर आहे म्हणल्यावर तुम्ही तुम्हाला माहित पाहिजे, यू शुड नो, ओके, दॅट इज देअर. So in this semester you are going to learn. Now coming back to subjects, let us see subjects. So
first subject is BCME. BCME. So it stands for basic civil. This basic civil and basic mechanical. म्हणजे मेकॅनिकलचं बेसिक पार्ट आणि बेसिक सिव्हिल म्हणजे सिव्हिल रिलेटेड बेसिक पार्ट. दिस इज वन सब्जेक्ट, सब्जेक्ट नंबर वन. स्लोली जाऊया आपण. सो द टीचर्स विल बी डिफरंट फॉर दिस. आफ्टर दॅट केमिस्ट्री, ऑर वी कॅन से इंजिनिअरिंग केमिस्ट्री. आता आपण त्याला इंजिनिअरिंग केमिस्ट्री म्हणतो. ईसी आयदर केमिस्ट्री ऑर इंजिनिअरिंग केमिस्ट्री, शॉर्ट फॉर्म मध्ये तो ईसी असं म्हटलं जातो. त्याच्यानंतर आहे EM1. EM1. Okay, EM stands for Engineering Mechanics 1. Sorry, Engineering Mathematics, not Mechanics. Engineering Mathematics 1. It's mathematics. All mathematics. You have learned already in your 11th, 12th or up to whatever. Here there will be mathematics. Whole mathematics will be here. Engineering Mathematics. Okay, how many subjects we have seen up to this? So this combined subject is 1. 1, this is 2, this is 3. After that, one more is there called as our subject EM, engineering mechanics. Donichahi short form same vatel, but EM1 stands for engineering mathematics 1. This only EM stands for engineering mechanics. Mechanics, have you heard kadhi aikla ka tumhi? Have you heard this word mechanics? Shabd aikla ka kuthe? Have you heard? Yes sir. Where? Kuta ekla ha shabd mechanics physics mande. Very good. 11 physics. Very good. It is a part of physics. But here we are going to learn. I am dealing with this subject, engineering mechanics. So I will give my introduction, but till now my subject or our subject is this. One more subject, just a few remained. Maybe basic electrical engineering, something like this. One more. You can check. I am not sure whether that electrical subject in this semester or in next semester. You can check. Or you can see timetable. But this 4+1 is there. Okay. So now. सब्जेक्ट कळाले तुम्हाला? इथं मला थोडस शुअर नाही हा कुठलाय सब्जेक्ट. बघा फिफ्थ नंबरचा बेसिक मेकॅनिकल अँड बेसिक सिव्हिल, देन इंजिनिअरिंग केमिस्ट्री, इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स 1 आणि इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. प्लस हिअर यू कॅन चेक विच सब्जेक्ट इज देअर इन युअर सिलेबस. फर्दर फॉर विच सब्जेक्ट यू हॅव टू कॉन्सन्ट्रेट मोर. मी असं म्हणत नाही की दुसऱ्या सब्जेक्ट कडे दुर्लक्ष करा. याच्यामध्ये हे दोन EM वाले, दिस टू EM सब्जेक्ट यू हॅव टू concentrate more. EM1 and EM, only EM. Okay, ya don subject varte tumche vishesh laksha asle paije. EM1 and EM, on these two subjects you have to concentrate more. Manje as compared to other subject yacha artha asa hot nahi ki baki je subject andar sope ki var nahi bagadla tar chalte. It is not like that, but as compared to other subject you have to give more time to these two subjects. कुठल्या दोन सब्जेक्टला तुम्हाला जास्त वेळ द्यायचा या सेमिस्टर मध्ये? कोण सांगते पुढच आहे? सांगा बरं कुठले दोन सब्जेक्ट सांगितले? मॅथमॅटिक्स अँड मेकॅनिक्स. EM1 and EM. सर आवाज येत नाही. इज इट ऑडिबल? यस सर. हा आता पॅनिंग कसं करायचं बघा. फाईव्ह सब्जेक्ट, लेट अस कन्सिडर फाईव्ह सब्जेक्ट. सो यू हॅव टू परचेस फाईव्ह नोटबुक. आपल्याकडे पाच विषयाच्या पाच नोटबुक पाहिजे. फर्स्ट थिंग सगळ्यात बेसिक, अँड वन सायंटिफिक कॅल्क्युलेटर मिनिमम रिक्वायरमेंट आहे. So scientific calculator, have you used it before this? log table वापरले होते का 12वी मध्ये वगैरे? log table वापरतो. yes sir
Yes, sir. What was the reason? Reason काय होतो log table log table वापरायचे? What was the reason to use log log tables? कशासाठी वापरायचे? Calculation easy होण्यासाठी, मोठे मोठे calculation easy होण्यासाठी. आवाज येत नाही सर. ओके. लॉग टेबल, वी वेर अप टू लॉग टेबल. लॉग टेबल का वापरायचा इथे का बघा आता आवाज. ऑडिबल? एम ऑडिबल? यस सर. यस सर. यस सर. व्हाय वी वेर यूजिंग लॉग टेबल? टू गो फॉर कॅल्क्युलेशन. कॅल्क्युलेशन करायसाठी आपण लॉग टेबल वापरायचं. त्या पद्धतीने आता इथून पुढे सायंटिफिक कॅल्क्युलेटर घ्यायचं आहे आपल्याला. सायंटिफिक कॅल्क्युलेटर इफ यू गो इन एनी व्हॉट वी कॅन से स्टेशनरी शॉप, जिथे तुम्हाला नोटबुक वगैरे मिळतात, एखाद्या स्टेशनरी शॉप मध्ये गेला तर तुम्हाला सहज मिळून जाईल सायंटिफिक कॅल्क्युलेटर. वेअर वी आर सपोज टू, आता हे कशासाठी लागतंय की सब्जेक्ट लाईक मॅथमॅटिक्स मेकॅनिक्स याच्यामध्ये जे कॅल्क्युलेशन असतात ते सोडवण्यासाठी. वेअर वी कॅन फाइंड द ऑल द टर्म्स नाउ इन्क्लुडिंग लॉगॅरिथमिक ट्रिग्नॉमेट्रिक एक्सेट्रा ऑल कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपल्याकडे कॅल्क्युलेटर पाहिजे. आपल्या सब्जेक्टला तर ते मस्ट आहे मेकॅनिक्स. फॉर ईएम सब्जेक्ट विदाउट कॅल्क्युलेटर आय सजेस्ट यू शुड नॉट अटेंड द लेक्चर. या सब्जेक्टला तर कॅल्क्युलेटर लागते. विदाउट कॅल्क्युलेटर वी कॅनॉट डू एनिथिंग. सो फर्स्ट फ्यू लेक्चर्स इफ इट इज नॉट देअर ओके, सुरुवातीचे काही लेक्चर नसेल तर ओके, पण ज्यावेळी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. अवर सब्जेक्ट इज रिलेटेड टू प्रॉब्लेम्स ओनली, त्यामध्ये सगळे प्रॉब्लेमच आहेत इन दिस सब्जेक्ट. विदाउट कॅल्क्युलेटर नथिंग. तर मी काय करणार इथं शिकवत असताना मी विचारणार याची व्हॅल्यू किती. फॉर एक्झाम्पल एक्झाम्पल मी कुणाचे नाव घेणार अजून, आकाश. आय विल आस्क समथिंग लाईक दिस, आकाश व्हॉट इज द अन्सर ऑफ दिस समथिंग लाईक दिस, मे बी दत्तात्रे व्हॉट इज द अन्सर ऑफ दिस, इन दिस वे आय एम गोइंग टू आस्क. ऑर मे बी लोटके व्हॉट इज द अन्सर ऑफ दिस, इन दिस वे. कॅल्क्युलेटर इज मस्ट फॉर अवर सब्जेक्ट. इट इज नॉट द केस दॅट दॅट कॅल्क्युलेटर विल रिक्वायर इन दिस सेमिस्टर ओनली. असं समजू नका हे कॅल्क्युलेटर आता पुरतच लागत. होल युअर सेमिस्टर, होल युअर इंजिनिअरिंग, नॉट ओनली सेमिस्टर, होल युअर इंजिनिअरिंग अँड आफ्टर दॅट ऑल्सो इट इज रिक्वायर्ड. तर मिनिमम रिक्वायरमेंट आपल्या सब्जेक्ट कॅल्क्युलेटर पाहिजे आणि 5 नोटबुक मिनिमम. यू चेक विथ युअर व्हॉट वी कॅन विथ युअर सी सी, इफ नॉट सी सी स्टँड फॉर क्लास टीचर ऑर क्लास कोऑर्डिनेटर. कोण आहे तुमचे क्लास टीचर किंवा क्लास कोऑर्डिनेटर? अवतडे मॅडम. अवतडे मॅडम, अवतडे मॅडम आहेत. व्हेनेव्हर यू आर हॅव्हिंग सम प्रॉब्लेम यू आर फ्री टू कॉन्टॅक्ट हर. कधी तुम्ही फोन करू शकता, ते सांगतीलच तुम्हाला. त्याच्या अगोदर मी सांगितलेलं आहे की तुमच्याकडे मिनिमम 5 नोटबुक पाहिजेत. ओके. फॉर माय सब्जेक्ट ऍज इट इज मी काय करतो अधून मधून की व्हिडिओ चालू करा म्हणतो आणि तुमची नोटबुक दाखवा. वेर यू हॅव रिटन ऑल दिस प्रॉब्लेम्स थेअरी एटसेट्रा. त्याच्यामध्ये काही मुलं काय करतात की लेक्चर चालू असताना काहीच लिहित नाहीत. व्हॉट दे आर डुईंग सम ऑफ दे, व्हेन आय हॅव आस्क्ड टू स्टुडंट व्हॉट दे आर डुईंग, दे आर टेकिंग स्क्रीनशॉट. ते फक्त स्क्रीनशॉट काढतात आणि नंतर वेळ मिळाला का लिहित बसतात. चॉईस इज युअर्स, चॉईस इज युअर्स. सम ऑफ द स्टुडंट्स आर फुल्ली कॉन्सन्ट्रेटिंग ऑन लेक्चर अँड ऍट द एंड दे आर रायटिंग डाऊन मे बी ऍट द नाईट एटसेट्रा. सो व्हॉट एव्हर इट मे बी युअर फॅशन, तुम्ही काय करता ते तुमचं आहे आता. But whatever we have taught, it should be in notebook. मी बऱ्याच वेळी होमवर्कला प्रॉब्लेम देतो आणि दुसऱ्या दिवशी विचारतो रँडमली याचं उत्तर काय, याचं उत्तर काय, समथिंग लाईक दिस, व्हॉट इज द अन्सर ऑफ दिस, व्हॉट वॉज द अन्सर ऑफ दॅट. तर हे याच्यासाठी अपकमिंग लेक्चर मे बी फ्रॉम टुमॉरो ऑनवर्ड्स तुमच्याकडे काय पाहिजेत, मिनिमम 5 नोटबुक आणि 1 सायंटिफिक कॅल्क्युलेटर पाहिजे. आलं का लक्षात? कुणाकडे आहेत का आता सध्या? घेतल्या नसतील तर ॲज अर्ली ॲज पॉसिबल यू शुड प्रिपेअर विथ दॅट. तुमच्याकडे नोटबुक आणि टाइम टेबल असावं आपलं. इफ यू आर हॅव्हिंग युअर रूम यू हॅव टू टेस्ट सम युअर टाइम टेबल अकॉर्डिंगली यू हॅव टू सिट. अदरवाइज इट शुड नॉट हॅपन. फॉर ईएम लेक्चर यू वेअर इन किचन, फॉर मॅथमॅटिक्स लेक्चर यू वेअर इन हॉल, फॉर अदर लेक्चर यू आर ऑन द रोड, फॉर अदर लेक्चर यू आर इन युअर फार्म समवेअर एल्स. असं नसते, नसू नये शक्यतो. सिन्सिअरली आता विसरून जायचं आपलं ऍडमिशन कुठल्या ब्रँचला झालंय. आपण आता सध्या फर्स्ट इयर मध्ये आहोत आणि आपल्याला फर्स्ट इयर चांगल्या मार्काने पास होऊन आपल्याला
आपल्या आपल्या डिपार्टमेंटमध्ये जायचं आहे कोर मध्ये. आपण हे बेसिक वी विल सी इट इज अ बेसिक. फर्स्ट इयरला आपण थोडक्यात नाव देऊया की हे बेसिक डिपार्टमेंट आहे, इथं सगळेच आहे आपण. आणि त्याच्यानंतर कोर, त्याच्यानंतर आपण कोर डिपार्टमेंटला जाणार आहोत. आफ्टर दॅट वी विल गो टू कोर डिपार्टमेंट, तुमचं जे असेल ते व्हॉटेव्हर. तर हे फर्स्ट इयर म्हणजे बेसिक डिपार्टमेंट, इथं आपल्याला सगळ्या ब्रँचचा स्टडी करायचा आहे बेसिक. ओके, बेसिक स्टडी ऑफ ऑल ब्रँचेस. फ्रॉम नेक्स्ट इयर यू विल गो टू युअर ब्रँच वेअर इट मे बी, वॉट एव्हर इट मे बी. त्या ब्रँच मध्ये जायचं कळालं. आता काय रिक्वायरमेंट मी सांगितले, मिनिमम रिक्वायरमेंट काय आहे तुमची, तुमच्याकडे नोटबुक आणि काय पाहिजे उद्यापासून, कॅल्क्युलेटर. नोटबुक आणि कॅल्क्युलेटर, कॅल्क्युलेटर आपल्या सब्जेक्टला तरी पाहिजेच पाहिजे. विदाउट कॅल्क्युलेटर वी कॅनॉट गो फॉर. आता नसलं तर चालेल, 8 दिवसानंतर तर फिक्सच पाहिजे. बिकॉज इन फर्स्ट फ्यू सेशन्स वी आर गोइंग टू हॅव थेरॉटिकल पार्ट, आपण थेरी शिकणार आहोत पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर प्रॉब्लेमकडे जाणार आहोत. बट ऍट दॅट टाइम यू शुड हॅव दॅट. ओके, तर नोटबुक आणि कॅल्क्युलेटर इट इज मस्ट. ओके, आफ्टर दॅट हाऊ वॉज युअर एक्झाम इन युअर ट्वेल्थ. सो आता आपण थोडे एक्झामकडे जाऊया. हाऊ विल बी आवाज येत नाही सर. येतो? यस सर. यस सर. ओके ओके. तर एक्झाम कशी होती 12वी मध्ये? एमसीक्यू टाइप होती, ऑनलाईन होती, ऑन होती, कशी होती? ऑनलाईन आणि ऑफलाईन. ओके, कशी होती 12वी मध्ये? इन ट्वेल्थ हाऊ वॉज द एक्झाम? ऑनलाईन होती. मल्टिपल चॉईस होते का डिस्क्रिप्टिव्ह होते? मल्टिपल चॉईस. आता इथं आपण बघूया दोन एक्झामचे टाईप, आता ऑनलाईन आणि ऑफलाईन. आता हे आपण काय सांगणार नाही, दोन्हीचं फक्त आपण कम्पॅरिझन करूया. व्हॉट एव्हर इट मे बी, दोन्ही मध्ये पण सम काहीतरी फायदे असतील, काहीतरी तोटे असतील. ओके, तुमच्याकडून येऊ द्या. ऑनलाईन तुम्हाला कुठली एक्झाम बरी वाटते, ऑनलाईन का ऑफलाईन? विच यू फील बेटर, ऑनलाईन ऑर ऑफलाईन? इट असते युअर ओपिनियन. आपल्याला मत मांडायचा अधिकार आहे. सो यू कॅन गिव्ह युअर व्हॅल्युएबल ओपिनियन. व्हॉट डू यू फील? ऑफलाईन बरी कुठली वाटते? ऑफलाईन सर. ऑफलाईन. ऑफलाईन सर. ओके, वाय? ऑफलाईन का बरी वाटते? प्लीज रिस्पॉन्ड. हा, काय बरी वाटतं ऑफलाईन? असंच नाही, वेग सांगायचं नाही का ऑफलाईन मध्ये काय होत, ऑनलाईन मध्ये काय ड्रॉप? सर, ऑनलाईन मध्ये नेटवर्कचा इश्यू येऊ शकतो आणि आपल्याला सवय पण नसतं सर तेवढा. ओके, देर इज अ इश्यू विथ नेटवर्क. एकांचं म्हणणं आहे की नाव विसरलो बघायचं. ठीक आहे, ऑनलाईन मध्ये प्रॉब्लेम म्हणतात ते नेटवर्क. ओके, ऑफलाईन. That's why offline, okay. But त्याच्यामध्ये अजून जाऊ. आता पुढे जातो मी एक स्टेप. एमसीक्यू टाईप अँड डिस्क्रिप्टिव्ह, तुम्हाला कुठली हवी म्हणजे बरी वाटते? एमसीक्यू का डिस्क्रिप्टिव्ह किंवा रिटर्न म्हणू आपण? डिस्क्रिप्टिव्ह. ह्याच्यामध्ये चांगली म्हणजे विच यू फील बेटर, एमसीक्यू एक्झाम ऑर डिस्क्रिप्टिव्ह? कुठली असावी असे वाटते? लेट इट बी ऑनलाईन ऑफलाईन, एमसीक्यू बरी का डिस्क्रिप्टिव्ह? व्हॉट डू यू फील? दोन्ही पण नकोच वाटते, एक्झामच नको वाटते का? कोणच रिस्पॉन्ड करे ना. व्हॉट डू यू फील? सर, दोन्ही बेटरच आहेत. दोन्ही पण बेटर आहेत. ओके, दोन्हीचा एक एक ऍडव्हान्टेज. व्हॉट इज ऍडव्हान्टेज ऑफ एमसीक्यू अँड व्हॉट इज ऍडव्हान्टेज ऑफ डिस्क्रिप्टिव्ह? डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे रिटर्न, यू हॅव टू राईट. हा सर, लॉंग आन्सर असल्यावर स्टुडंटला किती माहिती आहे सर ते कळून येतं ना. हा, व्हेरी गुड, हा पॉइंट मला पाहिजे. थँक्यू. सिद्धलिंग नो प्लीज गिव्ह अन आन्सर दिस. शावर सिद्ध गुरु सर. हा गुरु 33, व्हेरी गुड. त्यांचं काय म्हणणं आहे की
डिस्क्रिप्टिव्ह असले व्हॉट नॉलेज इज हॅव्हिंग स्टुडंट इट इज वी कॅन रिलाइज दॅट की आपल्याला कळतं की स्टुडंटला काय माहिती आहे. एमसीक्यू असेल तर ओनली हॅव टू टेक मार्क नो इरिस्पेक्टिव्ह ऑफ युअर नॉलेज. ओनली हॅव टू टेक मार्क इरिस्पेक्टिव्ह ऑफ युअर म्हणजे तुमचं नॉलेज चेक होत नाही मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये असं त्यांचं म्हणजे व्हेरी गुड व्हॅल्युएबल ओपिनियन सच ओपिनियन शुड कम विथ यू कम फ्रॉम यू. तिथे महत्वपूर्ण सांगितलं की एमसीक्यू एक्झाम मध्ये नॉलेज कळत नाही कोणाला किती आहे डिस्क्रिप्टिव्ह मध्ये कळत बट ऑल दिस थिंग्स आर नॉट इन अवर हँड. आपण डिस्क्राईब करतोय ते आपल्याकडे काय माहित नाही आपली एक्झाम कशी असणार तेही माहित नाही आता सध्या. लेट अस सी दॅट इथून चालू करतो मी की आपली एक्झाम ऑनलाइन आहे ऑफलाईन आहे एमसीक्यू आहे डिस्क्रिप्टिव्ह इरिस्पेक्टिव्ह ऑफ दॅट वी हॅव टू स्टडी. आपलं काम आहे सध्या फक्त शिकणे व्हॉट एव्हर सिलेबस इट इज देअर इन अवर हँड वी हॅव टू स्टडी दॅट दॅट्स ऑल आपलं बाकीचं काय नाही. तर एमसीक्यू आणि डिस्क्रिप्टिव्ह तर एमसीक्यू मध्ये काय असतंय एखादा जर क्वेश्चन असेल वन मार्कचा प्रोबेबल काय असते प्रोबेबिलिटी काय असते की तुम्हाला किती मार्क पडू शकते त्याच्यामध्ये प्रोबेबिलिटी त्याच्यामध्ये वन पैकी किती पडू शकतात आउट ऑफ वन हाव मेनी मार्क्स यू विल गेट लेट अस सी प्रोबेबिलिटी वन ऑर झिरो. व्हेरी गुड वन ऑर झिरो आयदर यू विल गेट वन ऑर डायरेक्टली झिरो करेक्ट बरोबर आहे. ऑन द अदर हँड दुसऱ्या बाजूला एक डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन आहे अँड इट इज आस्क्ड फॉर 8 मार्क सपोज बाय मीन व्हाईल इट इज आस्क्ड फॉर 8 मार्क सो व्हाट इज प्रोबॅबिलिटी टू गेट मार्क 1 टू 8 0 टू 8 0 टू 8 अटेम्प्ट केला ना 0 टू 8 0 टू 8 आता मला सांगा which you feel better descriptive or multiple choice descriptive kutli bari asel o exam ata sanga mi thodas simplified kela ki ek question ek mark la vicharla and dusra case madhe 8 mark la vicharla tar kutla changla vaparaycha descriptive kadhi pan changla tar yacha morun asel tar lakshat yete ki jar descriptive asel tar bara hai passing la either at least we can pass आपण पास होऊ शकतोय बाबा तिथपर्यंत जाऊ शकतो पण एक मार्क म्हणजे रिस्क आहे थोडक्यात इट इज अ रिस्की ओके म्हणजे 4 पॉईंट मधला आपलं बरोबर आन्सर आलं तरच आपल्याला एक मिळतील आउट ऑफ आउट अदरवाइज डायरेक्टली झिरो. मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणून आहे आपली लास्ट टू सेमिस्टर्स आय हॅव टॉट इंजिनिअरिंग मेकॅनिक्स इंजिनिअरिंग ग्राफिक्स पुढच्या सेमिस्टरला सब्जेक्ट आहे बट इन बोथ द केसेस एक्झाम वॉज मल्टिपल चॉईस दोन्हीमध्ये पण मल्टिपल चॉईसच होती. तर मल्टिपल चॉईस एक्झाम असेल हिअर वी कॅनॉट प्रेडिक्ट हाऊ विल बी एक्झाम बट इफ इट इज देअर वी हॅव टू कॉन्सन्ट्रेट मोर तुम्हाला फार अभ्यास करावा लागेल मल्टिपल चॉईस क्वेश्चन असेल तर की तुम्हाला सिलेबस मध्ये काय आहे कारण हे जे सब्जेक्ट आहेत ते मल्टिपल चॉईसच्या लेवलचे नाही. इन दिस लेंदी प्रॉब्लेम्स आर देअर लेंदी डेरिवेशन आर देअर थेरॉटिकल पार्ट इज देअर इरिस्पेक्टिव्ह ऑफ दॅट पण आपल्यावर कोरोनामुळे ही वेळ आली की आपल्याला मल्टिपल चॉईसची एक्झाम द्यावी लागते ड्यू टू करोना वी कॅनॉट डू एनिथिंग. त्याच्यामध्ये फुल्ली फुल इन्व्हॉल्वमेंट होऊनच आपल्याला हा सिलेबस स्टडी करायचा आहे. वॉट वॉज माय इंटेन्शन टू टेल मल्टिपल चॉईस एक्झाम असेल तर तुमची प्रोबॅबिलिटी असते तर तुम्ही आउट ऑफ आउट घ्याल किंवा सगळेच मार्क जातील. डिस्क्रिप्टिव्ह असतील तर ओके तुम्ही आधी मध्ये कुठेतरी राहू शकता अँड प्रोबॅबिलिटी ऑफ पासिंग इज मोर पास होण्याची प्रोबॅबिलिटी जास्त असते. So it is not like the case that MCQ is very challenging or you will fail in MCQ. It is not the case. Just I have told probability. Multiple choice मध्ये काय होऊ शकतं आणि descriptive मध्ये काय होऊ शकतं. That's all. हे पण आपण विचार केला पाहिजे आणि त्याच्यासाठी म्हणतोय की आपण होल हार्टेडली विथ फुल अवर इन्व्हॉल्वमेंट वी हॅव टू स्टडी द ऑल सब्जेक्ट नॉट ओनली माय सब्जेक्ट ऑल सब्जेक्ट यू हॅव टू स्टडी होल हार्टेडली अँड विथ युअर फुल इंटरेस्ट अँड इन्व्हॉल्वमेंट. Whenever you will come across some point, immediately you have to contact your respective subject teacher. If there is a problem, immediately you have to contact them. Immediately you have to contact them. So, you will come to the subject, you will have the probability of what you have to do. Okay. With the introduction of myself. So, my name is, in short, I will write here because my friend is not with me. So, my name is Professor S. J. Shinde. Okay, so basically I am from Mechanical Engineering Department. Basically I am telling. Okay, but
as a part of this first year engineering, I'm dealing with these two subjects. Out of that one subject in this semester, EM and EGD. So forget about this EGD. It is in next semester. पुढच्या सेमिस्टरला सब्जेक्ट आहे. इन दिस सेमिस्टर वी आर गोइंग टू डील विथ ईएम. नेम आय हॅव टोल्ड, आय एम फ्रॉम मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिपार्टमेंट. फर्दर सब्जेक्ट विच आय हॅव टॉट, दॅट लिस्ट इज लेंथी. कुठले कुठले सब्जेक्ट टॉट केलेले आहेत. सो इन दिस इन्स्टिट्यूट फ्रॉम लास्ट 8 to 9 इयर्स आय एम वर्किंग विथ दिस इन्स्टिट्यूट. ऑलमोस्ट फ्रॉम 2012 अप टू दिस 8 to 9 इयर्स ऑलमोस्ट कम्प्लिटेड. सब्जेक्ट लाईक सब्जेक्टची थोडक्यात लिस्ट सांगतो. ईएम जो आपण या सेमिस्टरला सब्जेक्ट शिकणार आहोत, त्याच्यानंतर पुढच्या सेमिस्टरला एक सब्जेक्ट आहे कॉल्ड एज ईजीडी इंजिनिअरिंग ग्राफिक्स अँड डिझाईन, दॅट ऑल्सो आय हॅव टॉट. आफ्टर दॅट सीपी म्हणून एक सब्जेक्ट आहे, इट स्टँड फॉर कॉम्प्युटर प्रोग्रामिंग. कॉम्प्युटर मध्ये आपण प्रोग्राम करायचे. इट इज डीलिंग विथ कॉम्प्युटर सायन्स. ओके, दॅट सीपीएनएम, ऍक्च्युली दॅट नेम इज सीपीएनएम. एनएम स्टँड फॉर न्यूमेरिकल मेथड, combination of mathematics and computer. The subject is like this. त्याच्यानंतर हे सब्जेक्ट आहेत फर्स्ट इयरच्या रिलेटेड समथिंग. इकडले सब्जेक्ट आहेत ते मेकॅनिकलच्या रिलेटेड आहेत सगळे. MDR मशीन ड्रॉइंग, त्याच्यानंतर आहे CAD. ओके, इफ यू आर इन मेकॅनिकल विल इंटरॅक्ट फर्दर क्लासेस. तुम्ही जर मेकॅनिकल असेल तर डेफिनेटली. देन मशीन ड्रॉइंग आहे, CAD आहे. CAD स्टँड फॉर कॉम्प्युटर एडेड ड्राफ्टिंग. लिस्ट थोडक्यात सांगतो मी. ESA एक्सपेरिमेंटल स्ट्रेस अनालिसिस, IQM अँड मेनी मोर. आय विल नॉट गिव्ह ऑल लिस्ट हिअर. दिस सब्जेक्ट आर देअर फॉर, दिस सब्जेक्ट आर फ्रॉम मेकॅनिकल इंजिनिअरिंग ओनली. दिस थ्री आर फ्रॉम, आउट ऑफ दॅट दिस टू आर फ्रॉम ओनली फर्स्ट इयर इंजिनिअरिंग लाईक वाईज. ओके, सो आफ्टर दॅट फॉर युअर इन्फॉर्मेशन ईमेल आय डी इट इज युज्युअल एज युज्युअल. If required, you can take. Otherwise, not necessary. Our Telegram channel, I'm there in our Telegram channel. There is no. Okay, at the rate, UAP, not necessary. Because nowadays, mobile numbers and etc. are sufficient to contact. Okay, query.ac.in, something like this. Mobile number, if you want, in introduction of teacher, you are at any time, you are free to contact. Okay, 9665, that also I will give afterwards also. Meanwhile, introduction of myself I will give. So 9665919095. As a subject teacher, whenever you will face problem, subject is little challenging, that's why many times students are contacting to solve different problems etc. So you are free to contact at any time. After that, anything want to ask? माझ्याकडून काय कुणाला अजून इंट्रोडक्शन पाहिजे का? मी सांगितलं माझं डिपार्टमेंट सांगितलं. सध्या फर्स्ट इयर मध्येच आहे, डोंट वरी. बेसिकली फ्रॉम मेकॅनिकल. सब्जेक्ट कुठले शिकवलेत, मोबाईल नंबर, ईमेल आय डी. एनिथिंग यू वॉन्ट फ्रॉम माय साईड स्टील ऍज अ सब्जेक्ट टीचर? कुणाला काय विचारायचं असेल तर विचारा. हे पहिलेच लेक्चर आहे, तिथून पुढचं लेक्चर मी बोलणार, तुम्ही ऐकणार. बिकॉज हिअर यू आर हॅव्हिंग वॉट वी कॅन से अपॉर्च्युनिटी टू आस्क एनिथिंग टू मी. कुणाला काय विचारायचं का अजून? सर हे असं असू शकतं, हे असं आहे, हे काय आहे, ते काय आहे, समथिंग लाईक दिस. 5 मिनिट्स आर विथ अस. अजून कुणाला काय विचारायचंय? एम आय ऑडिबल? ऐकू तर येते सगळ्यांना? येस सर. येस सर. येस सर. नो इश्यू. अजून कुणाला काय विचारायचं आहे का? 5 मिनिट राहिलेत आपल्याकडे. तेव्हा काय कसं असेल काय? दिस इज युअर फर्स्ट डे नो. ऍक्च्युली आय हॅव प्लॅन्ड टू टेक युअर इंट्रोडक्शन. प्लॅन केला होता की तुमची इंट्रोडक्शन घेऊया. आता वेळ नाही आपल्याकडे. फॉर एक्झाम्पल मी रॅन्डमली घेऊ का? आकाश दालते, अनम्यूट करता का तुम्हाला? विल यू अनम्यूट युअर सेल्फ? आकाश, वेअर यू आर? कुठला आहे तुम्ही? वेअर यू आर? यू आर इन मेकॅनिकल आय थिंक. You are a part of mechanical, I think. So I have heard your name. Correct, no? Okay, Dattatre. Gandhale. Yes, sir. Yes, sir. From where you are? Vairag, sir. Okay, Vairag. Barshi, okay. Roll number 33. You want to say something? You have raised the hand. Sadash, you are. Sir, books amala tenas dilet.
हा मग कुठले दिलेत सर माहित नाहीत का ठीक आहे केमिस्ट्री मॅथेमॅटिक्स मेकॅनिक्स केमिस्ट्री मॅथेमॅटिक्स मेकॅनिक्स म्हणजे बेसिक सिव्हिल आणि बेसिक मेकॅनिकल तर दिलं नाही दॅट वी विल सी व्हॉट टू डू तर ते तुम्ही ते सब्जेक्ट टीचरांना विचारा की त्याच्या नोट्स कशा देणार आहात म्हणजे तुम्हाला बेसिक सिव्हिल्स आणि बेसिक मेकॅनिकलच मिळालं नाही याचा अर्थ सो दॅट सब्जेक्ट टीचर वन्स दॅट टीचर इज गोइंग टू स्टार्ट द टीचिंग यू कॅन आस्क हिम व्हॉट इज द प्लॅनिंग नंतर देणार आहेत का काय झालेलं आहे ओके तीन दिलेले हा अजून रोल नंबर 14 यू वॉन्ट टू आस्क विथ द लिंक नो सर ओके एनीथिंग यू वॉन्ट टू आस्क अगेन स्टील ओम पवार 58 नो सर ओके फ्रॉम माय साइड एनीथिंग यू रिक्वायर Actually, I have planned to take your introduction, but due to time constraint, I think it is not possible because almost 45 students almost are there in the meeting. So one by one, taking introduction is very difficult. So which is our subject? Let us take revision. Kay sangatla mi apan kutla subject shikanar ahot in this semester? Engineering mechanics. Engineering mechanics. And what should have? From the next lecture, तुमच्याकडे काय पाहिजे मी विचारणार नाही आता डू यू हॅव दिस डायरेक्टली सिलेबस फुल वी स्टार्टेड तुमच्याकडे कुठल्या दोन गोष्टी पाहिजेत नोटबुक अँड सायंटिफिक कॅल्क्युलेटर फॉर अवर सब्जेक्ट सायंटिफिक कॅल्क्युलेटर इमिजिएटली इट इज नॉट रिक्वायर्ड बट आफ्टर फ्यू लेक्चर्स इट इज रिक्वायर्ड कीप इन माइंड नोटबुक शुड बी देअर म्हणजे तुम्ही असं लॅगिंग नाही झालं पाहिजे म्हणजे मागे पडलं नाही पाहिजे समजा आजचं लेक्चर मिस झालं इफ सपोज वी विल कम टुमॉरो डायरेक्टली काल काय झालं होतं हे सगळेच टीचर रिव्हिजन घेणार नाहीत सम ऑफ देम विल टेक सम ऑफ देम विल नॉट टेक त्याच्यामध्ये काय होईल की काल काय शिकलो हे जर आपल्याला आज माहित नसेल तर आपण आज काय शिकणार असं होतं सो दॅट्स वाय यू शुड बी व्हेरी अटेंटिव्ह ड्युरिंग द क्लासेस क्लास चालू असताना काय झालं पाहिजे की तुम्ही अटेंटिव्ह राहिलं पाहिजे वी विल सी वन बाय वन मी इथून पुढे काय करणार लेक्चरला तुम्हाला कॅमेरा चालू करायला सांगणार नोटबुक दाखवा लाईक वाईज आय एम गोइंग टू आस्क आपण सुरुवातीचा पार्ट थोडा हळू घेणार आहोत आफ्टर दॅट मेनी मोर कॅल्क्युलेशन आर देअर इन अवर सब्जेक्ट अतिशय आठ चॅप्टर आहेत ते आपण शिकणार आहोत मी पहिल्याच वेळी सांगतो आज फक्त मी वेलकम दाखवलं फ्यू स्लाइड्स आर देअर हे जर झाल्या दिस स्लाइड्स आर व्हेरी गुड ऍक्च्युली बट ड्यू टू टाइम कन्स्टंट वी कॅनॉट टेक तर डिसिजन अँड ऍक्शन मीन्स वॉट जर एक कुठल्या दुसऱ्या टीचरने जर एक्सप्लेन केल्या नाही तर मला सांगा डेफिनेटली वी विल इन्व्हेस्ट सम टाइम ऑन दिस द ओनली थिंग परमनंट इन लाईफ इज एव्हरीथिंग नथिंग इज टेम्पररी ओके स्ट्रक्चर पॅटर्न हे जसं आपण सांगितलं जर दुसऱ्या कुठल्या टीचरने जर एक्सप्लेन नाही केलं मला डेफिनेटली कुणीतरी सांगा सर या स्लाईड एक्सप्लेन केल्या नाही आपण परत एकदा घेऊया ओके वेदर इट विल बी ओके त्या स्लाइड तुम्हाला मी फक्त दाखवतो जर कुठल्या दुसऱ्या टीचरने जर काय एक्सप्लेन नाही केलं तर पुढच्या लेक्चरला सांगा की सर आपण थोडस डिस्कशन करूया आणि नंतर आपण काय करू आपण आपल्या सब्जेक्ट कडे वळूया वेदर इट विल बी ओके पाहताय ना तुम्ही स्लाइड दिसतेत ना मोबाईलवर येस सर इन दिस वे सो इंजिनिअरिंग मीन्स डिसिजन मेकिंग तिथे सांगितलं की डिसिजन मेकिंग कसं असतं आपलं म्हणजे आपण ब्रँच घेताना किती विचार केला समथिंग लाईक हे एक तुमचं डिसिजन होतं हे लाईफ मधलं एक डिसिजन असे भरपूर डिसिजन पुढे आल्यानंतर कसे असते जस्ट इट इज एक्सप्लेन ऑन दिस विथ दिस शॅल वी स्टॉप फॉर टुडे येस सर ऑफकोर्स for this for today we will stop and in chat box so please write those who are having numbers please write your roll number so that I will note down yep whatever your number in that way you should write so that I will take all your numbers